हे बघा किती वारा आहे बघा. वारा बघा वारा. झुला हलवायची गरज नाही, फॅन फिरवायची गरज नाही, दोन्ही एकत्र काम होतात आहेत. वा वा वा, लाईव्ह बघा लाईव्ह. तर इथे बघा आपल्या गोल्डन आणि सिल्वर आज दोन्ही रूम बुकड आहेत आणि टोटल 6 मोठी माणसं येणार आहेत. तर इथे प्रिपरेशन कशी असते बघा. आपले जे टॉवेल आहे बघा, हे आपले जाड टॉवेल आहेत. असे आपले 6 टॉवेल घेतले ते 3 आणि हे 3 6. त्यासोबतच 2 डबल बेडशीट आणि 2 सिंगल बेडशीट आणि त्याचे पिलो कवर्स तर हे घेतलेले आहेत. त्यासोबतच 6 साबणं घेतलेत बघा. ही 6 आहेत ना, येस 6. आणि त्यासोबत 6 शॅम्पू, डस्टबिन बॅग. आपल्या बाथरूममध्ये लावायला आम्ही 20 दिवसानंतर हे लावतो. आणि हे रूम फ्रेशनर. आणि आता हँड टॉवेल वरती देणार नाही कारण आपलं जेवण सर्व बाहेर अंगणातच खाली होणार आहे, म्हणून आम्ही हँड टॉवेल पण द्यायला सुरुवात केली बघा. तर एवढी सर्व प्रिपरेशन असते आपल्या रूमच्या अगोदर. मस्त. एकदम छान मस्त वाटतंय. किती पार्टी? 1 2 3 6 7 8 8 आणि अजून एक लागला तरी 10 माणसांचा टेबल खाली आहे. 10 काय पूर्ण लाईनीत पण लागले एवढे टेबल आहे. होय, भरपूर छान वाटतंय. तेव्हा इथे सुद्धा येऊन बसू शकता. धुल्यावर. थोडा आवाज येत असेल तुमचा, फॅनचा आवाज येत असेल कारण फॅनचा येतोय आवाज. फॅन पण तसे लावून ठेवलेत बघा रोटेशनवरती व्यवस्थित, म्हणजे हवा येईल ना सर्व. आणि तिथे पण लावून ठेवले दोन्ही, म्हणजे हवा ह्यांना बरोबर येणार पूर्ण. होय. इथे झालं की पटकन एक एक ग्रुप झाला की हवं इथे पटकन आपापल्या ग्रुपने आपापला हात धुतलं. नाही, हात धुवायचं आणि धुल्यावर बसायचं. फक्त ह्याच्यात हँडवॉश ठेवायला आणजा. बघा आता जस्ट आपले गेस्ट आले, पिकअप करून आलो आणि आपले तांदूळ दळायला द्यायचे आहेत. भाकरीचे तांदूळ आहेत आपले कामकाज सुरूच असतं बघा. आता बघा दळायला दिलंय मी. आता मी चाललो भाजी आणायला आणि आपली आज 6 व्हेज थालीची ऑर्डर आहे आणि त्यामध्ये आम्ही पालेभाजी ट्राय करतो द्यायला. तर आता बघतो पालेभाजी आहे बघा. घरी भाज्या असून सुद्धा मी पालेभाजी बघायला आलो कारण आपल्याला वाटतं ना की आपल्याकडे जर गेस्ट येतील तर असेल अवेलेबल तर आपण द्यावी आपल्या स्टाईलमध्ये. भाज्या केवढ्या लागतात बघ. होय, भाज्या भरपूर लागतात. व्हेज असल्यावर भाज्या भरपूर लागतात. आणि तुम्हाला एक सांगतो, हम्म. एक टोमॅटो असतात 40 रुपये किलो, एक टोमॅटो असतात 60 रुपये किलो. हम्म. तर आपण कोणते घेतो काजल? 60. एक कांदे असतात 100ला 2.5 किलो आणि एक कांदे असतात 50 रुपये किलो. तर आपण कोणते घेतो? 50. हां, म्हणजे तुम्ही क्वालिटी विचार करा. प्रत्येक ह्याच्यात क्वालिटी वेगवेगळी असते. हे बघ, हे बघ भाज्या पाटणा केवढे आले लागलेत बघा, केवढे आहेत बघा. होय, हे 2 दिवसाचे आहेत. हे बघ पाटणा आले तुझ्या. हां, जावा घरात, जावा घरात. कुठे चाललात? कुठे? बघा इथे कोथिंबीर सोलायचं आपलं काम सुरू आहे. सोलायचं नाही, साफ करायचं. कोथिंबीर साफ करायचं काम. हम्म. बाहेर दाखवतो तुम्हाला काय काय अरेंजमेंट केली आहे त्याच्यावरती. तिथे बघा तुम्हाला काय काय दिसतंय. इथे बघा पाण्याची बॉटल, ग्लासेस, माउथ फ्रेशनर, चमचे, मीठ आणि हँड टॉवेल एवढं सर्व पण ठेवलं आहे बघा. आजची व्हेज थाली बघा 6 आहे. एक कुठे ठेवली आहे, एक तिकडे ठेवली आहे बघा. तर भाज्या 2 आहेत. लाल माठची भाजी आत्ताच आणलेली मी ती, आणि काळ्या वाटाण्याची उसळ, वरण भात, आमरस, लोणचा, सॅलड, पापड, भजी
ओके, तर असे थाल्या सर्व आणि इथे एक थाली आपली बनते वडा. चला, तुम्हाला बघा हा झाड दाखवतो. आपण जे कोकमा म्हणतो ना ते बघा हा झाड आहे. रतांबे कोकमा ह्या झाडातून येतात. हे बघा तिन्ही पिल्लू तिच्याकडे गेले कालीकडे. बुबू तुझी पिल्लं पण तिकडे गेलीत. अय तुझी पिल्लं गेलीत तिकडे, ती बघ तिच्याकडे. हा बघ आली, कालू आली. चला ड्युटी संपलेली आहे, काकीची ड्युटी चालू नाही. काकीची ड्युटी आता सुरू. आता बघा आपण आपल्या टूरसाठी पण आपण गाडी बोलवतो बघा. ती गाडी पुढे यायची होती म्हणून मी माझी गाडी पाठी लावली बघा. एकदम एर्टिगा न्यू आहे आणि अजून महिना पण झालेला नाही. ह्यांना बघायला लागतं बघा गाडी बिडी येताना, ह्यांना आतमध्ये घ्यायला लागतात, तर ते येतील टायरच्या खाली. बघा तुम्हाला गाडी दाखवतो मी परत. बघा ब्रँड न्यू गाडी. किती दिवस झाले आपल्याला आता ह्याला? 1 महिना झाला बघा. सीट बीट कवर बघा एकदम व्यवस्थित त्यांनी लावलेले आणि एकदम न्यू गाडी आहे. मांजरी सकट आहे. काय नाव ठेवलं आहे? नाव आहे की नाही? डॉली. हे कसं वाटतंय? मस्त आज इथे आजच्या गॅस इथेच जेवले. छान झाला ना आता? ओपन गार्डन त्याच्यावर बस. हा वेगळा आहे, तो वेगळा, हा वेगळा आहे. मस्त ना? चला आता बघा आम्ही काकीला पाठवते. पाठचे ट्विन रूम बुक आहे उद्या त्यांच्यासाठी. आता उद्या येणार आहे त्यांच्यासाठी खास आम्ही हे मागवलं आहे. म्हणजे त्यापासून ट्विन रूमवाले पण बसले पाहिजे ना व्यवस्थित सर्व. आणि तुम्हाला दाखवतो बघा रत्नागिरीत. मुंबईमध्ये तुम्ही काल सांगितलं ना पाऊस नाही, पण रत्नागिरीमध्ये बघा कसं ढगात आली आहेत. पावसासारखं झालं आहे बघा. काल परवा पण संध्याकाळी पाऊस पडलेला आहे. हे बघा वारा किती आलाय बघा जोरात तिकडे. हे आमच्या वहिनीसाठी गिफ्ट. 10 वेळा बोलून झाला, 11 वेळा देतोय मी. हे आमचे माड गेल्या वर्षी अर्धे झाले होते माहिती आहे वाऱ्याने, नाही तर ह्याच्यापेक्षा वरती गेले असते. हे बघा किती वारा आहे बघा. माड मस्त वाटतं झाडांनी तर शोभा येते सर्व, नाही तर मग बंगल्याची शोभाच नाही घातली. वारा बघा वारा. झुला हलवायची गरज नाही, फॅन फिरवायची गरज नाही, दोन्ही एकत्र काम होतात आहेत. हे आमचे पिल्लू बघा कसे झोपले एकावरती एक. वा वा वा. लाईव्ह बघा लाईव्ह. हे काल सुद्धा असंच होतं, परवा सुद्धा असंच होतं, पण आज जास्त वारा आहे. अमरेंद्र बाहुबली. हे कुठे गेला? कॅमेरामॅन पण बीच आहे ना. त्या बाहुबलीचा कॅमेरामॅन वेगळा होता. पकडा आता कॅमेरामॅन. चला घोषणा करा. नरेंद्र बाहुबली. पण बघत असतील अरे वादळ कुठून आला हा एवढा. सांगा कसं क्यूट आहे एकदम. अजून एक दुसऱ्याला आणतो बघा. कालू कुठे गेला तो? चुन्नी चुन्नी. नावं सांग त्यांच्यात. बाप रे मग काय त्यांनी नावं ठेवले. त्याला घेऊन दुसऱ्याला पण असाच दिला. पिल्लू इकडे ये. चुन्नी ये चुन्नी ये. चालला तो. तू पकडशील ना. आला काय? ये दोघांना पकडून आणलेला आहे. ह्याची हार्टबीट नॉर्मल आहे. या व्हाईट वाल्याची चिक्कूची हार्टबीट नॉर्मल आहे. कालूची हार्टबीट फास्ट आहे जरा. त्याला वाटतं काय? चुन्नी चुन्नी. चुन्नी. हा चुन्नी. चुन्नी आहे ती. चुन्नी मुन्नी. हा चुन्नी आहे. एक बघ एक खाली झोपलेच बघ इकडे बघ. एक मम्मी सोबत आहे. मम्मी सोबत आहे. हे बघ तुझ्या ह्याला चुन्नीला घे. याचं नाव चिक्कू आहे. हँडवॉश करायला चांगलं जवळच आहे आमच्या. हे बघा इकडे हँडवॉश करायचं. चला आता आपली गाडी पाठवलेली आहे. ती गेली गणपतीपुळे दर्शनाला. तुझी गाडी आता कुठे आहे? आता आम्ही चाललो सामानाच्या दर्शनाला. तुझी गाडी कुठे आहे? माझी गाडी मी काकीकडे ठेवली आहे. काकीकडे पार्किंग केली आहे मी माझी गाडी.
चला आपण परत आपलं काम सुरू. मी आपल्या गॅसला सोडण्यासाठी थांबलो होतो. आता परत आपल्याला सामान आणायला जायचं आहे. सामान जेवढं पण आणलं तरी कमी पडतं. आता सीझन चालू झाला ना तर सर्व 10-10 किलो 20-20 किलो पोत्या लागणार आहेत आपल्याला. आणि तुम्हाला एक अनुभवाने सांगतो, होमस्टेमध्ये येणं आणि हॉटेलमध्ये येणं भरपूर फरक आहे. तुम्ही इथे येताना तुम्हाला असं नक्कीच वाटेल की तुम्ही कोणाच्या तरी घरी आलात आणि कोकणात आलात आणि एक गाव विलेज स्टे सुद्धा तुम्ही घेता असं तुम्हाला वाटेल. तर तुम्ही बुकिंग करा. ॲक्च्युली काय झालं, आम्हाला आमचे रूम कमी पडतात आहेत. बुकिंग येतात आहेत, रूम्स कमी पडतात आहेत. ते बघा परत एवढं आपलं डीमार्टचं सामान भरायला लागलं बघा. परवाच बॉक्स आणला होता तेलाचा, आता परत बॉक्स लागला बघा. हे सर्व तांदूळ, पोहे, साबुदाणे, शेंगदाणे, साखर. ओके फुल करा. चला बघा आपली गाडी आता पेट्रोल पंपला आली आहे आणि मी तुम्हाला आता किती पैसे लागतात ते सुद्धा सांगतो ॲव्हरेजमध्ये. माझी गाडी टोटल किती चालली ते सुद्धा दाखवतो. टोटल गाडी 4444 चालली. फुल करा. आता कितीचा लागतोय आणि टोटल कितीचं मी भरलेलं आहे पेट्रोल. फुल करा. चला आत्ताचा पेमेंट बघा कितीचं झालं आहे. 3205चा पेमेंट झालेला आहे. ओके, तर ही माहिती मी कोणाला देतो. आता मी पण नवीन गाडी शोधत होतो. या जानेवारीलाच मी ही गाडी नवीन घेतलेली आहे. 2 जानेवारीला मी 3 जानेवारीला ही काय 2 जानेवारीला गाडी घेतलेली आहे. ज्यांची गाडी आहे. आता ऑक्टोबर महिना टोटल माझी गाडी ही फक्त गावातच चालते. ओके, हायवे जास्त जात नाही आणि सिटी जात नाही. म्हणजे सिटी आपण आणि हायवे बघतो ना तर ही विलेज आहे. विलेज म्हणजे आतल्या गावातच फिरते म्हणून हिचा ॲव्हरेज मला कमी पडला आहे. 11.7चा ॲव्हरेज दिलेला आहे. टोटल किलोमीटर 4444 चाललेली आहे. ही जर हायवेवर मी एकदा नेली होती तर 16-17 ॲव्हरेज देते हायवेवर. तर मी तुम्हाला आता टोटल सांगतो. ह्या 3205 नंतर एक राऊंड फिगर सांगतो. माझं टोटल 52,000चा पेट्रोल लागलेला आहे. म्हणजे आत्ताची गाडी 3000 आहे ते पकडून 52,000चा पेट्रोल लागलेला आहे. अजून वर्ष झालेलं नाही. म्हणजे वर्षभरात ही गाडी 60,000चा पेट्रोल लागेल माझ्या कामासाठी. तर कधी कधी CNG गाडी परवडतात. आता CNG असती तरी 20,000मध्ये काम झालं असतं. तर बघेल नाही तर हिला CNG कन्वर्ट करून टाकेल. तुम्हाला आता रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा लुक दाखवतो. किती सुंदर झाला. छोट्या एअरपोर्टमध्ये आला. नमस्ते. आज मी नाश्ता बनवते आहे मस्तपैकी. आपली मुलं पण भाजी वगैरे खायला नाही मागत ना. तसे आमची ताई आहे ना, ताई पण भाज्या खात नाही. म्हणजे आता खायला शिकली आहे पण पहिली खायची नाही. तर आता मी आहे ना, मग तसे आपली मुलं सर्वांचीच असं भाजी खात नाही. तर आता आपण काय करायचं, चांगल्या भाजीचा उत्तप्पम बनवायचं. म्हणजे आता मी रव्यापासून उत्तप्पम बनवणार आहे. त्या दिवशी उत्तप्पा माझी रेसिपी झाली. आता मी उत्तप्पम बनवते आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. आता तुम्हाला इथे मी चटणीचं साहित्य दाखवते. हे शेंगदाणे घेतले आहे अर्धा कप. अर्धा वाटी दही घेतला आहे. 1 वाटी खोबरं घेतलं आहे. आता इथे मी तुकडे का घेतले, ते नारळाची कवड आहे ना जरा सुकायला आलेली होती. तेव्हा ती नारळाची कवड आहे ना सुकायला आली होती. मग ते सगळं निघालं होतं खोबरं फ्रीजमध्ये ठेवलेलं. ते सुरीने काढलं आणि त्याचे तुकडे केले. आता ते कमी पडलं ना तर मी दुसरं किसून घेणार आहे. नारळ फोडला आहे मी, कमी पडला तर दुसरा घेणार आहे. पण तुम्हाला पाहिजे तर एवढं साहित्य घ्या. आणि इथे बघा शेंगदाणे, दही, खोबरं, कोथिंबीर, 3 मिरची घेतली आहे हिरवी, आपल्याला जास्त तिखट नको म्हणून. आणि हे तडक्यासाठी साहित्य घेतलंय बघा. मोहरी घेतल्या अर्धा चमचा, चण्याची डाळ आणि उडीद डाळ अशी घेतली आणि कढीपत्त्याची पानं. हे चटणीसाठी अर्धा चमचा घ्यायचं. आता इथे साहित्य बघा. पहिलं मेन पासून दाखवते. हा 1 कप आणि हा अर्धा कप असा 1.5 कप मी रवा घेतलाय. त्याच्यासाठी 1/2 कप दही घेतलाय. त्यासाठी 1 कांदा चिरून घेतलाय बारीक कापून घेतलाय. 1 टोमॅटो बारीक कापून घेतलाय. 1 शिमला मिरची कापून घेतलाय. हे मक्याचे कॉर्न आहेत आपल्याकडे, ते मक्याचे कॉर्न घेतले. तुम्ही नाही घेतला तरी चालेल, असले तर घ्यायचे. हे मक्याचे कॉर्न आहेत ना बॉईल केलेले आहेत. हे आपले फ्रोझन असतात ना तसे आहेत आणलेले.
आणि इथे बघा कोथिंबीर घेतलाय, एक गाजर किसून घेतलाय, 2 हिरवी मिरची घेतली आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल घ्यायचं आहे. भाई बरोबर दाखवलाय ना सामान? हा. आता आपण इथे रवा आणि दही मिक्स करून बॅटर बनवून घेऊया. इथे 1/2 कप दही घेतलाय. दही घेतलाय आणि तसंच आपण अर्धा कप पाणी ओतूया आधी. पाणी आपल्याला जास्त लागणार आहे, पण आपण आधी पहिला मिक्स करून घेऊया. आता आपलं मस्त असं दही आणि अर्धा कप पाणी ओतलंय. ते बघा बॅटर असं घट्ट झालंय. आता हे आपल्याला 10 मिनिटं आहे ना झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. हे आता आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं आहे. आता इथे तोपर्यंत मी चटणी वाटायला घेते. खोबरं, कोथिंबीर, दही, मिरची आणि शेंगदाणे. यात आधी पाणी नाही टाकायचं, आधी सुकात जरा वाटून घ्यायचा आणि नंतर आपण पाणी टाकायचं. एकदम मस्त चटणी झाली आहे, एकदम भारी झाली आहे चटणी. इथे बघा मी चमच्यात तेल गरम करते आहे. 2 पळी तेल घेतलंय, म्हणजे 2 चमचे असा पळीमध्ये घेतलाय आणि गरम करते आहे. का तडक्याचा भांडा नाही आहे ना इथे, तर याच्यामध्ये आहे ना आपली डाळ, मोहरी हे सगळं या चमच्यामध्ये आता टाकायचं. डाळ आणि मोहरी आहे ना चांगली तडतडली पाहिजे. डाळी कशी चांगले भाजले पाहिजेत. कढीपत्त्याची पानं टाकायची, कारण पहिली टाकली ना मग ती उडतात, तेल उडतो. बारीक बारीक पानं ना ती हातातनं पडतात. हा तडका आहे ना असाच आपल्या चटणीवर ओतायचा मस्त. असं चांगला ढवलून घ्यायचा. मस्त चटणी झाली छान. आता इथे बघा आपलं बॅटर 10 मिनिटं होऊन गेली आहे आणि इथे आपलं रवा पण फुगलाय बघा मस्त. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. थोडा पाणी टाकायचा, म्हणजे आपला इडलीचा बॅटर असतो ना तसं करायचं आहे. हे बघा असं पाणी टाकून असा आपला बॅटर करायचा इडलीच्या पिठासारखा. इडलीचा पीठ असाच असतो ना असा. आता आपला बॅटर तयार झाला आहे आणि आपलं सगळी तयारी पण झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये इनो टाकूया. 1 पाकिट इनो टाकलाय आणि त्याच्यावर थोडा पाणी टाकूया. हा इनो फुलतो ना तसाच ते आपला बॅटर पण फुलतो नंतर इनो टाकल्यावर. एकदम मस्त झालं बघा. आता याच्यामध्ये मिरची आहे ना पहिला टाकायचा होता, मी विसरली, आता टाकते. तुम्ही पहिला टाका. आता आपला मस्त तयार झालाय. आता गॅस पण पेटवलाय, पॅन ठेवलाय. आता आपण ब्रशनी तेल लावूया. पहिलं असं तेल लावलं ना, हे तेल आपण ना पटकन टिश्यू पेपरने पुसून काढायचं सगळं तेल. तेल नाही ठेवायचं तव्यामध्ये. आता त्याच्यावरती बॅटर टाकायचं. आता याच्यावरती आपल्याला हे भाज्या टाकायच्या आहेत. कांदा टाकते पहिला, गाजर टाकते, टोमॅटो टाकते. मुलं भाज्या खात नाही ना, अशा मुलांना भाज्या खायला द्यायची. शिमला मिरची,
शिमला मिरचीची भाजी केली ना तर कोणाला आवडत नाही असं आहे, पण असं आपण काहीतरी केलं ना तर खायला त्यांना आवडतं. पिझ्झा टाईप, याला आपण पिझ्झा पण बोलू शकतो. असं बाहेर पडतात ना ते आतमध्ये टाकायचे आणि वरून आहे ना थोडी कोथिंबीर टाकायची. आणि हे आता आपल्याला आहे ना दाबून घ्यायचं आहे. हे आता आपण सगळं टाकलं आहे ना ते असं बॅटरवर दाबायचं जरा, म्हणजे ते बॅटर बरोबर ते चिकटणार. तवा आहे ना वाजतो, हलतो. पिझ्झा सारखा दिसतो ना उत्तप्पम. आता आपण त्याच्यावर आहे ना 2 मिनिटासाठी झाकण मारायचं. आपण झाकण नाही मारला तरी चालेल, पण मारायचं. आणि मीडियम गॅस केलाय म्हणजे करपायला नको. आता आपण झाकण खोलूया. आणि मस्त पिझ्झा. आता त्याच्यावरती आहे ना आपल्याला थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे वरती कसे आपले भाजी आहेत ना ते शिजले पाहिजे. असा तवा हलवायचा तेल टाकल्यावर. आता आपण ते फिरवूया. बघा पहिला घालायला लागलाय मस्त. वास एवढा सुगंध छान आलाय ना, बोलायला तुम्ही पिझ्झाच चाललाय. इकडे पिझ्झा करायचं काम चाललंय कंपनी. मस्त मस्त एकदम छान भाजलाय. फ्राय एकदम मस्त झाली आहे. आता आपण हे उत्तप्पम असंच काढून आपण चाळणीवर ठेवूया. असं 2 काविल ते घ्यायचे. आता मग असं उचलून आहे ना 2 काविल त्याने धरून आरामात चाळणीवर ठेवायचं. असं आता हा बनवलाय ना, असं आता सर्व बाकीचे करून घेते आणि तुम्हाला दाखवते कसे झाले उत्तप्पम. मस्त झाले, एकदम छान झालेत ना, एकदम भारी झाले. असे तुम्ही पण बनवा. मस्त 1.5 वाटीमध्ये 4-5 होतील अशी. आणि तुम्ही 2 वाट्या घेतला तर 6 तर चांगलेच होणार, मजबूत एकदम. एक खाल्लं तर पोट भरेल. असं तुम्ही लहान मुलांना, छोट्या मुलांना, मोठ्या मुलांना असं तुम्ही करून घालू शकता. उत्तप्पम एकदम छान झाले, असे तुम्ही पण बनवा. आता या उत्तप्पम वर आहे ना आपण किसून चीज टाकला आणि झाकण मारला ना तर तो एक पिझ्झा झाला. मग छोट्या मुलांना पिझ्झाच म्हणून द्यायचं, मग ते भाज्या पण तेवढे पोटात जातात त्यांच्या. रेसिपी कशी झाली सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय. आता मी तुम्हाला जरा खाऊन दाखवते. चटणी एकदम मस्त झाली आहे, छान झाली आहे चटणी, एकदम मस्त आंबोळ्यासारखी छान झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा. हे माझे कॅमेरामॅन आहेत म्हणून तुम्हाला व्हिडिओ दिसत नाही. आता जेवढे मी रेसिपी बनवते ना तर भाई कॅमेरा धरतात. भाई कसे झाले सांगा. चांगलं छान झाले. हां हां